9 वाजलेले आहेत आणि ही जी वेळ झालेली आहे आणि या वेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्व तलाठी कार्यालय शासकीय कार्यालय नक्की नेमकं काय तर आपण ही गर्दी माझ्या मागे बघू शकता संबंध गर्दी इथे जमली आहे जाणून घेऊया आपण या गर्दीचं जमण्याचं कारण काय मॅम साधारणतः 9 वाजलेले आहेत आणि ह्या वेळेस एक महिला असून आपण आज ठामपणे उभ्या काय काय नेमकं कारण ही सरकारी कर्मचाऱ्यांची जी मुजोरशाही चाललेली आहे ना जो भ्रष्टाचार चाललेला आहे आणि जो अन्याय सामान्य नागरिकांवर करतायत त्या लढाई ती लढाईसाठी मी इथे आज उपस्थित आहे. आज सुमारे 3 वाजल्यापासून दुपारी 3 वाजल्यापासून आम्ही इथे आलेलो आहोत पण इकडे जे सर्कल आहेत मंडळ अधिकारी त्यांनी आमचं एका शब्दातही ऐकलेलं नाहीये. त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलेलं आहे आमचं म्हणणं नीट ऐकलेलं नाहीये. त्यांनी त्यांचा वेळ फक्त मोबाईलमध्ये होता आणि त्यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे. एक 7-12 आमचं एक RTS अपील होतं ते कलेक्टर ऑफिस ॲडिशन कलेक्टर ऑफिस ऑफिसला ते टाकलेलं होतं. तुम्हाला एक सांगू इच्छिते की जेव्हा आपल्याला एखादं अपील आपण टाकतो तर मिळाल्यानंतर 7 दिवसाची मुदत मिळते त्या अपिलाला आपण पुढे फॉरवर्ड करण्यासाठी. पण माझे 7 दिवस अजून पूर्ण झालेले नाही आहेत. अजून 25 दिवस शिल्लक आहेत आणि प्लस त्यात ॲडिशन कलेक्टरनी ह्या ऑर्डरबद्दल स्टे दिलेला आहे. त्यामुळे इकडचा कुठलाही अधिकारी सर्कल मंडळ अधिकारी कुठल्याही प्रकारचा बदल 7-12 करू शकत नाही. तरी तो वरिष्ठांचा आदेश झुगारून जो संविधानाने सामान्य नागरिकाला दिलेला अधिकार आहे अपिलाचा अधिकार तो झुगारून ह्या दोन्ही गोष्टी झुगारून त्यांनी तो 7-12 घडवलेला आहे. तो फेरफार टाकलेला हा झालेला माझ्यावर अन्याय ही त्याची खूप मोठी चूक आहे आणि ही चूक त्यांनी का केले ह्याचा मला प्रश्न पडलेला आहे. वरिष्ठांचं म्हणणं मानत नाहीये संविधानाला जो मानत नाही तो नक्कीच संगनमत करून नक्कीच आर्थिक व्यवहार झालेला आहे आणि त्या आर्थिक व्यवहाराला मला तो मान्य नाहीये. कारण आम्ही कायद्याची लढाई लढतो आम्ही सामान्य नागरिक आहोत कायद्याची लढाई लढणार आणि ह्याला आम्ही धडा शिकवणार. जोपर्यंत 7-12 पूर्ववत होत नाही आणि जोपर्यंत त्यांच्या वरिष्ठांच्या ऑर्डरला फॉलो करत नाही त्यांचा सन्मान ते ठेवत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं हटणार नाही. आपल्यावर आणि ॲडव्होकेट अनिल चव्हाण साहेब पण आहेत आपण जाणून घेऊ सविस्तर. अनिल साहेब जो आजचा विषय आहे संविधानचं कोणतं उल्लंघन असं दिसून येतं काय सांगाल ना. कसं आहे जेवढे शासकीय अधिकारी आहेत ना हे सगळे संविधानाचं उल्लंघनच करतात कायद्याचं उल्लंघन करतात. एकीकडे आपले जे कायदे आहेत ते जनतेसाठी बनतात आणि दुसरीकडे तेच अधिकारी आहेत जे या कायद्यांची पायमल्ली करण्यासाठी तयार होतात. आज एक स्पष्ट विषय आहे तुमच्याकडे कागदपत्री सगळं देऊन सुद्धा सगळे पुरावे देऊन सुद्धा सगळे पत्र देऊन सुद्धा तरी सुद्धा तुम्ही एका महिलेवरती अत्याचार केला अन्याय केला. एक 67 वर्ष वयोवृद्ध शिक्षिका तिच्या जमिनीवरती तुम्ही डोळा ठेवलात. असे कितीतरी आदिवासी असतील कितीतरी भूमिपुत्र असतील त्यांच्या जमीन तुम्ही अशा गाळल्यात. हा फक्त एका वयोवृद्ध शिक्षिकेचा नाही आहे तर हा संपूर्ण वसई तालुक्याचा विषय आहे की आज कितीतरी जमिनी या अशा अधिकाऱ्यांमध्ये बिल्डरांच्या पोटात किंवा इतरांच्या पोटात गेलेला आहे. इकडे वरिष्ठांचा आदेश असून सुद्धा ॲडिशनल कलेक्टरचा आदेश असून सुद्धा एक मंडळ अधिकारी म्हणजे एका खालच्या दर्जाचा अधिकारी तो आदेश पाळत नाही तो आदेश फॉलो करत नाही. मग आपण आपली कसली डेमोक्रेसी. आपण जगामधली सर्वात मोठी लोकशाही आहोत आणि सर्वात मोठी लोकशाही फक्त बोलण्याकरती नसली पाहिजे तर ती जनतेकरता असली पाहिजे. आणि त्या लोकशाहीमध्ये एक साचा आहे कोणी कोणाचे अधिकार मानावे हे आहे त्यांचा अधिकारच मानत नाहीत हातवरती करतात. ही जी अधिकारी आहे जनतापती यांचं उत्तरदायित्व नाही आहे. मग जायचं तर जायचं कुठे तर एकच मार्ग आहे. आपण स्वतः एक लॉयर आपलं पुढचं पाऊल काय बघा. आम्ही यांची तक्रार केलेली आहे प्रांताकडे भेटून मी यांना प्रांताला पत्र दिलेलं आहे तहसीलदाराला पत्र दिलेलं आहे. पण त्यांचं पण जे अधिकारी नेहमी जसं म्हणतात तसंच की आम्ही पाहू बघू यानंतर माझं असं ते मी याच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो कारण माझ्याकडे तर सगळे एव्हिडन्स आहेत. आणि मी जोपर्यंत या अधिकाऱ्याला शिक्षा होत नाही या मंडळ अधिकारी अभिजित भागडेला शिक्षा होत नाही तोपर्यंत हे आम्ही आंदोलन शांत होऊ देणार नाही. मी हा कायदेशीर लढा लढेन कोर्टात लढेन आणि याच्या जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या दालनातमध्ये सुद्धा लढेन. एक तर हे आंदोलन झालं नाही पुढची स्टेप आमची तीच असेल की याच्यावरती कुठल्या प्रकारे या अधिकाऱ्यावरती कारवाई होऊन या अधिकाऱ्याला आम्ही शिक्षा देऊ. धन्यवाद सर. हे होते ॲडव्होकेट अनिल चव्हाण साहेब. आपल्याला सगळ्या विषय हा सविस्तरपणे कळलाच असेल. कुठेतरी देशाची बलिना आहे ती कुठेतरी दुसऱ्या वाटेकडे चाललेली आहे. करप्शन हे आपल्या विषय वारंवार कानावर आलेले असतील पण हा एक करप्शनचाच भाग आहे आणि त्या करप्शनच्या भागाला समोर जाऊन ॲडव्होकेट अनिल चव्हाण साहेब समोर जाऊन त्याच जो अधिकारी आहे संबंधित अधिकारी ज्यांचं नाव असा उल्लेख होत आहे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे असं ठामपणे इथे ठिय्या आंदोलन म्हणून ठाम मांडलेलं आहे. 12-24 तासकरिता निलेश वसई.